आज आपण बनवणार आहोत आलू पराठा। तर त्यासाठी सगळ्यात पहिल्याला आपल्याला आलू पराठ्यामध्ये जी आपण भाजी स्टफ करतो ती बनवून घ्यायची आहे। तर त्यासाठी सगळ्यात पहिलं हे टोप गरम झालाय, त्याच्यामध्ये मी जरासं तेल टाकते। आलू पराठ्याची भाजी बनवायला असं काही खूप रेसिपी जास्त काही कॉम्प्लिकेटेड नाही आहे। आपल्याला आवडतात ते पदार्थ घालायचे। बरेच लोक बटाटा उकडून सुद्धा नुसता टाकतात, पण मी जरा तशी भाजी बनवून टाकते आणि ती खूप छान लागते। तर त्याच्यासाठी लागणारी रेसिपी बघूया आपण। तर हे तेल गरम झालेलं आहे, तर मी जरासं जिरं टाकते। जिरं टाकलं, आता थोडंसं त्याच्यामध्ये ओवा टाकते। ओवा जरा चांगला लागतो चवीला। तुम्ही पिठामध्ये घालू शकता, पण मी पिठात घातलेला नाही आहे, कारण चपातीचं उरलेलं पीठ आहे ते वापरत आहे मी। तर जर तुम्ही पिठात नाही घातलं तर भाजीमध्ये नक्की घाला, छान लागतो। आता हा बारीक चिरलेला कांदा, तर कांदा आपण जरासा मऊ करून घ्यायचा। जर कच्चा कांदा घातला ना आपण, म्हणजे असं लोक काय करतात की बऱ्याच जणांची रेसिपी बघितली आहे मी, की बटाटा उकडतात त्याच्यामध्ये कांदा असा मिक्स करतात, ते पण छान लागतं। पण ना आपण ज्यावेळेला लाटतो ना त्यावेळेला मग थोडं जाडं ठेवावं लागतं, नाहीतर मग काय होतं की पराठा लाटताना फाटला जातो। म्हणून मी काय करते, जरासा तो तेलावर परतून घेते, म्हणजे आपला कांदा थोडा सॉफ्ट होईल। आता त्याच्याचबरोबर मी लगेच बाकीचे मसाले आहेत ते घालते। तर त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे धनेपूड। जिरं फोडणीला घातलेलं आहे। जर तुम्हाला जिरं अख्खं आवडत नसेल तर तुम्ही जिऱ्याची पूड घालू शकता। त्यानंतर आता मी यामध्ये मालवणी मसाला टाकते, कारण आम्हाला सवय आहे सगळ्यामध्ये मालवणी मसाला टाकायची। पण तुम्ही इथे मिरची पूड पण टाकू शकता, लाल मिरची पूड, किंवा हिरव्या मिरचीची पेस्ट पण टाकू शकता। आणि जर आवडत असेल तर बारीक कापून हिरवी मिरची टाकली तरी चालेल, पण लहान मुलांना थोडंसं खाताना लागेल म्हणून पेस्ट टाकलेली कधी पण चांगली। आता हा कांदा थोडासा आपण नरम होण्यासाठी ना ह्याच्यावर थोडं मी झाकण ठेवणार आहे। जरासं मीठ घालते। बटाटा उकडताना मीठ घातलेला आहे, तर त्याप्रमाणे आपण मीठ घालायचं आहे। ते खाली चिकटत होतं म्हणून मी जरासं पाणी घातलं। आता हे पाणी पण सुकून जाणार, कारण हे स्टीलचं भांडं आहे ना। जर नॉनस्टिकमध्ये घेतलं तर आपल्याला पाणी घालायची गरज नाही पडत। आता मी ह्यामध्ये जराशी चवीसाठी आमचूर पावडर टाकत आहे, जराशी, त्याने छान चव येते। ही नाही टाकली तरी पण चालते, पण तुम्ही टाकून बघा, छान लागतो म्हणजे भाजी यातली खूप चविष्ट लागते। आता हे काय मी भरपूर वेळ शिजवत बसणार नाही आहे। आता आपला हा चांगले सगळे मसाले मिक्स झालेले आहेत, आणि आता ह्याच्यामध्ये मला बटाटा टाकायचा आहे, पण त्याच्या आधी मी थंडी आहे म्हणून तीळ घालते। आता हे पण पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण मी आता थंडीमध्ये जेवढे पराठे बनवते ना त्या सगळ्यामध्ये तीळ घालते। जराशे तव्यावर परतलेले तीळ आहेत हे। आता आपलं हा मसाला रेडी झालेला आहे। ह्याच्यामध्ये मी हे उकडलेले 4 बटाटे आहेत ते घालते। आता हे प्रमाण ना पूर्णपणे आपण अंदाजाने घ्यायचं आहे, म्हणजे ह्याला असं काही प्रमाण नाही आहे। पण मी आता बघा, हे 4 बटाटे आहे, त्याच्यासाठी एक मोठा कांदा घेतला। कांदासुद्धा आपल्या आवडीप्रमाणेच घ्यायचा आहे, आणि त्याप्रमाणे अंदाजे मी सगळे मसाले घातलेत। आता हे मिक्स केल्यावर मी ह्याची चव बघणार, आणि जर आपल्याला मला वाटलं की तिखट कमी आहे किंवा मीठ कमी आहे तर त्याप्रमाणे ते ॲडजस्ट करणार। आता हे बटाटे ना मी किसून घेतले, कारण किसले ना की ते व्यवस्थित चांगले स्मॅश व्यवस्थित होतात। कारण आपण हाताने ज्यावेळेला स्मॅश करतो ना त्यावेळेला कधी कधी कुठेतरी त्याच्यामध्ये गुठळे राहतात किंवा थोडा कडक राहतो, मग ते लाटताना ना पराठा आपला फाटतो। त्यासाठी मी नेहमी किसूनच घेते, की किसल्यावर ते जरा म्हणजे छान पिठासारखं अगदी सारण होतं त्याचं। आता मी हे सगळं छान मिक्स करून घेतले। आता हे शिजवणार नाही आहे, गॅस बंद करते। आता मी गॅस बंद केला आहे,
आणि ह्याच्यामध्ये मी आता चीज घालणार आहे. हे पण आवडीप्रमाणे. चीज घातल्यावर थोडी टेस्ट चांगली येते. आपण हे करताना पण वरून चीज घालू शकतो, म्हणजे सारण घातल्यानंतर वरून. पण मी एवढं काय आपण भरपूर चीज खात नाही, त्याच्यामुळे मी हा एक चीजचा क्यूब एवढ्या सगळ्या सारणासाठी वापरणार आहे. आणि त्याच्यामुळे ना मीठ हे सगळं घातल्यानंतर बघायचं, कारण चीजमध्ये सुद्धा मीठ असतं, तर त्याप्रमाणे आपल्याला मीठ ॲडजस्ट करायला हवं. ह्याच्यामध्ये चीज झालं आहे किसून. आता मी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर पण भरपूर घालणार आहे. आणि हां, ह्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्टसुद्धा घालू शकतो. हां, कांदा परतताना आलं लसूण पण थोडीशीच घालायची, भरपूर जास्त नाही घालायची. म्हणजे हा पराठ्याची भाजी ही पूर्णपणे तुम्हाला कशी आवडते त्याच्यावरच आहे. पण जर कांदा परतून सगळे मसाले परतून घेतले ना की भाजीची चव जरा चांगली वाटते. आता आपण ही भाजी पूर्णपणे रेडी झालेली आहे. हे बघा चांगलं मिक्स झालं आहे. आता आपण ना हे मी थोडं थंड होऊ दे, तोपर्यंत सगळं बाकीचं लाटायची तयारी करून घेते. तर अशा प्रकारे आपलं हे सारण रेडी आहे. त्यासाठी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं होतं, तर तेच पीठ मी वापरते. जर तुम्हाला फक्त पराठ्यासाठीच करायचं असेल ना, तर त्याच्यामध्ये आपण जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे ओवा घालायचा. आता ह्याच्यामध्ये आपण पटकन सारण भरून घेऊया. आता आपण हे सारण भरून घेतोय ना, हे भरपूरसं भरून घ्यायचं. आणि ह्यामध्ये तुम्ही ह्या वेळेला सुद्धा आपण चीज घातलं ना तरी पण छान लागतं. पण मी आता ह्याच्यामध्येच मिक्स केलेलं आहे. कडेकोट भरून घ्यायचं सारण, म्हणजे पूर्ण चांगलं पसरलं जातं आणि पराठा पण एकदम भाजीने भरलेला होतो. पहिल्या हाताने करून घेतलंय म्हणजे सगळीकडे सारण पसरेल. आणि मी छोटे छोटेच पराठा लाटते, खूप मोठे नाहीत, कारण मग भरपूर भाजी घातलेली असली ना आणि आपण जर भरपूर लाटत बसलो तर ते फाटण्याची शक्यता असते. म्हणून आता हे हलक्या हाताने लाटून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता की आपली जी भाजी आहे ना सगळीकडे पसरलेली आहे. म्हणून ते पहिलं डायरेक्ट लाटणं न फिरवता हाताने पसरवून घ्यायचं. आणि आता हा पराठा जाड जरी झाला ना तरी पण चांगला लागणार, कारण ह्याच्यामध्ये जी वरची पिठाची लेअर आहे ना ती कमी आहे, पातळ आहे. तुम्ही बघू शकता इथे भाजी दिसायला लागलेली आहे, म्हणजे असं पिठाचं आवरण जाड नाही झालं आहे. आता हे मी घेते आणि हा तव्यावर, तवा चांगला तापलेला आहे, ह्याच्यावर आपला पराठा गेलेला आहे. जरासा शेकत आला ना की लगेच पलटी मारायची, जसं आपण चपाती करतो तशीच. त्याच्यामध्ये काहीच दुसरं जास्त फरक नाही आहे. अर्धी पहिली कच्ची शेकवायची एक बाजू, नंतर दुसरी शेकवायची, आणि मग तिसऱ्या वेळेला घालतो ना त्याच वेळेला मी तेल घालते, कारण आपल्याला खूप जास्त तेलकट किंवा खूप जास्त काय बोलतात ते वरती मक्खन घालतात, तसं काय आपण तेवढं खात नाही अनहेल्दी. त्यामुळे व्यवस्थित तूप घालून जसं आपण चपाती वगैरे शेकतो किंवा पुरणपोळ्या शेकतो तसंच करायचं. तर तुम्ही बघू शकता की आपला पराठा फुगायला लागलेला आहे. मी आता परत त्याची दुसरी बाजू परतणार आहे आणि आता मी यावर थोडंसं तूप घालणार आहे. बघा एवढी भरपूर भाजी भरून सुद्धा आपला पराठा चांगला फुगतोय. आणि जरा सुद्धा फाटलं नाहीये. आता छान खरपूस भाजून घ्यायचा. ह्याच्यावर मी तसं बघायला गेलं तर हे बघा मी तेल घेत नाही, तूप घेत नाहीये, फक्त असंच थेंब थेंब टाकते, म्हणजे पण काही भरपूर तूप लावत नाहीये. पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नंतर वरून तूप किंवा बटर घालून घेऊ शकता. बघा आता आपला हा पराठा तयार झालेला आहे.
तर अशा प्रकारे छान मस्त टम्म फुगलेला आणि खरपूस असा आलू पराठा तयार आहे. तर मंडळी गरमागरम असा आलू पराठा तयार झालेला आहे. रविवारच्या नाश्त्यासाठी हा प्रकार तुम्ही नक्की करून बघा. तो कसा झाला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.